त्याच मढन त्याला कोण रड सासूत अडलंय सुनेच घोड चिताला एक पिचीच नाही राहिली त्यावेळेस आलं ना काही चिता झोडल्या वावरात काय नाही ठेवलं चिताला काय नाही ठेवलं सगळं उद्ध्वस्त झालं काय इकडे करमणार नाही आता मोकराम आलं काय गरज आहे यायची आता बरं झालं गुरं तरी आहेत मला वाटलं ते बी टाकली लय सगळा बदलच झाला आला आहे का लय ऊन केलं रे एकटाच आला काही एकटा झालाय लय खराब झाला एकटाच का आला बायको कुठून ही राहिली तिकडे थांबली का काय किती दिवस झालं रे तुला आलेलं काय आताशी आला तो हा लोक 4-6 महिन्याला वर्षाला येत्या 2 वर्ष झालं तरी पोरग तिकडेच बसलाय नाही यायला काय बाबा एवढं असतं वेर काम धंदा कंपनी सुट्टी देत नव्हती अरे कसला नोकरदार असला तरी सणासुदीला मोठ्या सणाला म्हणा दिवाळीला घरी येतो जातो तेवढा आहे दिवाळीला सुद्धा नाही आला अरे दुसऱ्या माणसाला दिवाळी तरी गोड लागत का घरी अरे मला दिवाळीला यायचं होतं घरी मग पण ती कंपनी सुट्टी द्याय ना म्हणून नाही आलो ते नाही तर म्हणली तुम्हाला सुट्टी घेऊन जायचं असलं तर म्हणली येऊच नका म्हणली कामाला जेवणा ते काम सुटत होतं म्हणून नाही आलो मी तसं फोन करून सांग ना तुला आता इतके दिसत आला तरी बायकोला नाही आणलं एकटाच आलाय तू ती नाही आली तिला काहीतरी काम आहे तिकडे मी आलो ना पण काय बाबा तुम्हाला काय करा बाबा सणावाराला माणसाला ध्यान होत तरी येत नाही तर खुशाल पोरग 2 वर्ष आलं नाही ना आता येऊन आलं तर एकटाच आले काय जीवत बिवत नाही का काय कार्य एवढा खराब झाला अरे सारी दुनिया काम करते तुम्हीच करता का अरे पोटाला खाऊन काम करा ना तुम्ही पाया पडू द्या काय तारा झाले बाबा हे कल्याण हो बाबा काय बाई मरणाचं खराब झाले रानावानातली बरी नोकरदार एवढी मुंबई मध्ये राहून काय उपयोग होऊन बसलं नाही काय नाही एवढं अरे तिथं मुंबईला लय काम असतो काय सांग अरे जरी असलं तरी पण पोटाला खायचं बाबा किती तब्येत खराब केली वावरात घास आहे का फक्त हा मग आता काय राहील उन्हाळ्याचं इथं काय नाही का लावलं सकाळी तिथलं काढा माल अजून राहिलं काय काढलं हा चित्त झोडल्या काय हा कधी जोडे आता 2-4 दिवस झालं खरं बाबा नाही मला वाटलं असंच ना उन्हाळ्यात खायला म्हणून गेले आता ते एकदा ते पिकली गळत असते ते गळायला लागले टाकले इथून बरं झालं दादा कुठे दादा दिसा ना असं नाही तर स्वतः कुठं तरी इकडे असेल घरात स्वयंपाक आणि ते आता इथंच कुठं तरी असेल फिरायला गेल्याला वाटत आणि वहिनी आहे ना घरात असेल होती मागाच येत होता आवाज मग काय माहिती चुकली का आई काय माहिती बाबा घरात बसल्या माणसात त्यात जडून काहीतरी करा दळा न करा झाडी निसा वहिनीला बोललेलं असतं मला ताण लागली येईन ना पाणी नाही तर घे की घरात वहिनी मारा का येते का बघ या ना दिवाळी पाणी द्यायचं बघ किती तब्येत ताण लागली कस काय आली काय माहिती आता कसा रस्ता ओकला 2 वर्ष झालं लय दिवस झालं नव्हतं आलं म्हणून काय नाही रेल्वे आली का बसनी बस मी चाललो रेल्वे कायची आणि आत्ताच चालला केवणाच्या घरात मग आता आलो काय करता संध्याकाळची काय बस नव्हती म्हणून आलो घेतली त्यांनी त्या पाणी मी करते बर बर मग अजून काय चाललंय बाकी काय चाललंय बाबा रानातले काम धंदा काय चालायचं हा ना बरे चांगलं ऊन लय आलं मग करून उन्हाळाच यंदा काय उन्हा आलं म्हणजे काय उन्हाळा आहे दरवर्षी पेक्षा आज लय तापत आहे का नाही
सरबत आण. हा आता इतक्या उन्हाच्या काय आले तुम्ही हा मग आणला सर्व त्यांनी करून बघ. या, ठीक आहे. बरं, द्या. बघ आता तू इतके दिवसातून आला तर आला आणि एकटाचा आलाय दोघांनी यायचं तर आणि प्रत्यक्ष नाही आणलं होय नाही ती नाही आली, तिला काम होतं थोडं त्याच्यामुळे आली. काय काम होतं अरे काम महत्वाचं का आपल्या आई बाप सासू महत्वाचे इथं हा आहे पण एवढं तरी कुणाला कशासाठी कमी येतात हा गावाला येऊ नाही का सण सुद्धा नाही बघत तुम्ही देवदारा नाही जत्रा खेत्रा तरी मनुष्य हजर होते ना आपल्या गावची जत्रा होती म्हणायचं तेवढं आहे. होऊन गेली तरी तुम्ही अजिबात नाही येत नाहीत काय नाही बाबा टायमाला येऊ नाही ना आता आला तर आला 2 वर्षांनी आला फार आणि एकटाच आलाय नाही तिला आणणार होतो मी, त्याला म्हणलो होतो चल म्हणून, पण हा. काय आलं तिला काम निघालं ना, ती सुट्ट्या देत नाही, ते पुण्यातलं मुंबई मधलं अवघड आहे, सुट्ट्याच नाही भेटत लवकर. अहो पण दिवाळी नाही, दसरा नाही, पाडवा नाही, होळी नाही, काय नाही कशाला तुम्ही आले नाही? तुम्हाला तर एवढे जुने तुमचे सण गावात त्याला यावं नाही होय तुम्ही. मान्य सणगिन आहेत सगळे, पण तिकडे सुट्टी दिली पाहिजे ना. असे काय तुम्ही फुकट काय कोण तुम्हाला काम करून नोकरी गेलं काय? का? काय उपयोग आहे बाबा असं असतं काय बहिणीची विचारपूस नाही, आणि बहिणी आता बरी झाली मग तुला एकट्याला सवड कस काय देवाने बुद्धी दिली भेटली 10-12 दिवस सुट्टी भेटली उन्हाळ्याची, म्हणून म्हणलं यावा जाऊन लोक. नाही बरं झाला हा तिला म्हणलो चल, पण ती म्हणली मला काहीतरी काम आहे. म्हणलं बरं पैशाच्या मागले काम आहे म्हणल्या कामाला गेली आहे ना नाही पैशाच नाही. माणसाची नाही त्याला किंमत राहिली अजिबात आता जाऊन द्यायला काय करते जाऊन दे. अरे काय बाबा असं असतं काय पुढं त्या काल म्हणतोय म्हातारा मनुष्य आपल्या घरी जाऊन यावा एकट्याने जायचं तर दोघांनी यावा हा जाऊन दे आता बघू, पुढच्या वेळेस आहे ना ती. तर मी मरते का जगते पुढच्याशी आणि येईन ताईंचं लग्न झालं आहे का नाही माहिती? कधी घ्या कधी मग सायलीचं लग्न झालं काय मग कवा? आता तुम्ही तिकडे मुंबईला गेल्या तुम्हाला काय माहिती तुझ्या सासऱ्याने रोज एका दिवशी फोन करून तरी सांगायचं लग्नाला या हे ते, काहीच नाही. प्रत्यक्षाला फोन नाही होय तिच्या पप्पाचा. तिला काय आता फोन मला सांगत नाही ती काय. गो बाई. आता तुझा सासरा होता काय दुसरी होते का इथं तारपाडा यायला नेडा गाळाय मग त्या पोरासोबत लग्न लावून दिलं काय? मग त्या पोरासंग नाही लावलं मग त्याच्यामुळे सावतर कुठं पहिल्या बायकोचं पोरग आहे म्हणले पहिल्या बायकोच्या पोरासंग दिले लावून. आव कसं आहे पोरगी नेली बी आम्हाला तपासलं नाही, इथं सगळा बोबाटा झाला, सारी चव गेली म्हणले पोरगी पळून गेली, पोरांनी तीच केलं पोरीने तीच केलं, तरी थुतू झाली गावात. आणि काय तुम्ही काय आमच्या जेवायची हाल. म्हणजे एवढं झालं तरी मला माहितच नाही काय. तुम्हाला फोनच नाही करायचा आई बाप्पाला कधी भाऊ जायला कसं माहित होईल? आ, तुम्ही करायचा ना फोन एखादा, मी तिकडे कामात असतो, मला काय माहिती इकडे काय होतंय आणि ते. तुम्ही फोन केला का उचलितात? कामात असतोय मग संध्याकाळच्या तुम्ही असे काय पळून गेले इथून तसे आम्ही तुम्हाला सोडणारच नव्हतो. हो, काम होतं थोडं तिकडे, काम लागलं होतं म्हणून गेलो, म्हणलं नको सोडायला काम ते म्हणून गेलो. कामाच्याच मागली पण जाऊ दे, ते पोरग चांगलं आहे. पण असं परत कसं ज्याचं त्याचं नशीब बरं आहे. मी नाही कुणा टेन्शन घेत. नोकरी आता तुलाच नाही 2 वर्ष सवड झाली का घरचं ध्यान नाही झालं आई बापाचं मग काय तिचं आणि तरी मी विचार कामात करायचा. होतो, आता किती वेळा सांगावं, कामात होतो, काम सोडून नाही येत तिकडून. आता तू तरी एखादा फोन करून सांगायचं ह्यांनी. आता मला येतो का लावाय बाबा फोन लावला ह्यांनी तर कवा देते आता तू तरी का उचली काय करे एखाद्या कोण घ्यायचं लावून कोणा कोणतरी. अहो नाही, तुम्ही तरी करायला पाहिजे फोन, तुम्हाला तरी कळतं आता सगळं. अहो मी तुम्हाला 4 वेळा फोन केला, सायली पळून पळून नाही त्यांनी नेली तेव्हा त्या पाहुण्यांनी तर 4 वेळा फोन केला. पाहुणे नेली का पळून नेली तुम्ही कुठं आलं? तर काय सांगत आहे ती आ, बरं तिचं काय ऐकतो तुझ्या सासऱ्यांनी सासरे तुझा सासरा आता म्हणला माझ्या लेकाला ध्यान मला लय पैसे दन मला लय आमकन लय तमकन काय आणि नाते का? 4 ठिकाणी आम्ही लग्न जमलं, 4 ठिकाणी मोडलं लग्न. आमच्या मागावच होता तुमचा सासरा नुसता आमच्या हात धुवून माग लागला होता. आपल्या रामभाऊ काकाची जमीन इकली, यांना हाणलं मारलं, पैसे घेतले आणि परत नाही होऊन पडली. अरे देवा, काय माणूस आहे बा तो. आणि इथं आपल्या इथं माग येऊन राहते आणि इथं मागचं गरण तीन घेतलं, इथंच मरत काय महाग राहतात का? मग चालेल. मला त्या प्रत्यक्षाने सुद्धा काय नाही सांगितलं. कशी सांगत बरं सांगत आपल्या बापाचा घरानं मी तेच म्हणतोय, ते फोनवर कोणासोबत बोलत असते इतकं वेळ. विचारलं तर ती माहिती माझ्या मैत्रिणी, मला काय माहिती आता बाबा इकडे आई कोणासोबत बाबाची बोलत किती भाव झालं, बायकोनी कानात सुद्धा खबर नाही लागून दिली नवऱ्याला. आणि येत असेल तिच्याच बापाचा त्या खायचाच फोन आणि तीच बसत असेल आहे. बोलत असेल. तेच ना, त्या घराचं भाडं भरून गेलो पार मी, मारणारी पानपट्टी घरपट्टी मोकरम ते किती भाडं आहे तिकडे? हा किती भाडं आहे? 6,000 रुपये भाडे. जेवढं कमव तेवढं कमवा तिकडे आणि मग काय हा बरी पाहिली मुंबई बरी जग मारली ना आता बघा. मग येतं तरी काय तसं मी. अरे पण इथं सिटीत काय 2 रुपये कष्ट केल्या उरत यात तसं तिथं काय रे तुम्हाला
घर भाडं भरा, पानपट्टी भरा, दोन्ही करा, इथं ऐकतच ना काय. अरे पण तिकडे काम धंदा भेटतो इथं दररोज नाही ना पण हा दररोज आहे. शेतीत केल्यावर उत येतो ज्याला करीत त्याला आपली काळे. तिथलं कोण करीन मोकरा ते काम करावं हा ते जडीबाचं काम नसते थोडंच असते सावली बसून सावलीत आईच खायला. मग भरा पानपट्टी भरा, घरपट्टी भरा, जेवढं कमवा तेवढं तिकडच कमवा. काय उरत होईल खायला तरी आहे का तुमच्या पोटाला? खाल्ला असता तुमचा हाता पायला जीव आला असता. वाऱ्याने भाला गाड्यावर ये ना तू खात सुद्धा नाही आलं तिकडं. अरे बा कामाचे आणि खायलाच भेटत नाही टाइमच भेटत नाही बरं आहे बरं आहे चांगले. नाही असं हा बायको गाली तुमच्या तुम्ही प्रत्यक्षात आणावं नाही भाऊजी, तुम्हाला कळू नाही. आणायचं होतं तिला पण आता काम आहे आता मी काय बळत तिला ओढून आणू का? ती कामाच्या मागची इथं नोकरीला म्हणल्या ती नोकरीदाराची इथं ना. त्यांना काय करायचं एवढं गाणा गोताचं घरच्यांचं आई बापाचं बी नाही भाऊ भाऊचं बी त्यांना लागतच राहिलं नाही. किती हाणलं मारलं हाणान मारेन किशीन बाणगडी ना अधिकारी मला काय माहिती भानगडी हाना मारे झालेले माहित नाही मला काय माहित असं मी आलो असं अरे तुझा सासरा राव डोसून येत होता त्याला डोसल्याशी होताच नव्हतं. ते शिरियस कशाला तुम्ही तरी काम नाही लागत त्याचं त्याची तर इथं यायचा डोसून. काय संबंध आता त्याची पोरगी पार मी तिकडे घेऊन गेलो इकडे काय संबंध यायचा घरची म्हणायचं माझ्या लिकीचं घर आहे मी येई. आणि बदला घ्यायचा म्हणले मला हा म्हणून आपली सायली नेली करू. तुम्ही जशी माझी आणली तशी मी तुमची नेणार. सायलीला नेलं का लय अवघड गोष्ट. तिला आवडलं रस्त्यात एकाचं दोन सांगिवलं पैसे दाखवले लय पैशावाला आहे म्हणून मग नेली. माझं पोरग आहे म्हणलं चल. हा. आणि होतं मागच्या बायकोचं जर तरी तिला मी 1000 वेळा समजून पहिल्या. सांगितलं तुम्ही. पहिलीच होतं का मागचीच होतं पहिलीच कोणाचं? होतं आणि मागची नव्हतं येत आणलं दाखवलं भाऊची तवा ती पोरगी. हा. हा ते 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 तर नाही गेलं होतं काय ते ऐकून घ्यायला तयार नव्हतं नुसतंच पोचलं होतं. मग तसलंच आहे वरब्याचा रताळा निसतोच पसल्याला. मेंदूचा भागच नव्हता त्याला ही कुठे कुणाला उरफाट बोलावं ते सुद्धा कळत नव्हतं त्याला. मग सायली नाही म्हणल्या होती आमची बी ओळख. हम्म. कुठं म्हणल्या मी पुण्याला होती तेव्हा तिकडेच होते आणि शिकायचं नव्हती. हा. म्हणल्या आमची बी ओळख होती थोडीफार मग मी हा म्हणले मग केलं का त्यांना बाई मग तिकडं पुण्याकडेच जाऊन केलं का त्यानं वाटवं मग अवघड आहे. आता तुझा सासरा होताच तसला काहीच. जाऊ दे आता काय करता लय अवघड. बघू आता काय काय आता झालं काय आता करते काय माणूस. आता होऊन गेलं ना आता काय काय माहिती आता बैल गेला आणि झोपा केला आता काय उपयोगी. आता काय करतो जाऊ दे बाकीचं काय चाललंय काय नाही बाकीचं काय चालायचं आता उन्हाळ्याचं काय एवढे काम नाही गुन्हे येते ना आता काढे गाड्या दाखवला दिवसात. हा कांदे पण आहेत आणि मग काय शेती काय परीत ठेवली काय आम्ही. नाही त्याला मोकळे दिसलं म्हणून मग त्याच्यात जेवारी होती. हा बाई मग बरं चाल मी थोडस पडतो जरा लयच हे झालं बर बर बस बाबा सकाळ धरून बसलो बस मध्ये गेला सांग कवाशी बसली होती हा पाठ बसली होती काय. हा 5:05 बसलो बर मग दुपार केली ना. मग आता जवळ यायची का लांब यायचं होतच टाइम माणसाला. हा मग काही म्हणा बाई आता प्रोटेक्शन आणायला पाहिजे तर. आता मुसा नाही पाहिजे म्हणजे एकटा चाला तर काय करा त्याला कळू नाही. काय पहिलवान काय आहे हो? बाई बस पहिलं हात दुखत आहे काय नाही आता आलोय ना ते जरा हे झालं कधी आला आता मागाशी आलोय तुमच्या पुढे अर्धा झाला असं. हा तुम्हालाच विचारतो पुढे लय दिवसातून आला बाबा आता काय नेमकं काय तू फोन उचलीत नव्हता काहीच नव्हता किती दिवस झालंय यायला ते तू? कामात होतो त्यामुळे नाही अरे मग 2 वर्ष झालं तर आता आला ना आला तर आला एकटाच आलाय बघ. एकटं तिला आणलं का तू नाही तिला थोडं काम होतं का म्हणून तिच्या आई बापाकडे नेऊन घातली नाही आई बापाकडे कायची अरे त्या तुझ्या सासऱ्याने खायचं नाही आम्हाला काय सांगा रोड कोणी आणले हा सांगितलं वहिनी आता सांगितलं का सांगितलं ते आता काय खातो का नाही तिकडं की वाळून किती गेलाय हा खातो टाइमच भेटत नाही तुझं आता त्या खायची बायको काम केलेली आहे ती बी खायची नाचन त्याला घालाय मोकळी का भाकरी एवढ्या तिलाच येत ती होतं काय का. कळती का वडा करते का तू? बसत असन दाताचं पाणी गिळीत बसत असन कवर मी वाट बघत अरे म्हणजे सणासुदाला यायचं काय ती काहीच नाही हा? आणि बोलायची म्हणायची काय ताकद आहे काय भाऊजीची प्रतीक्षा पुढं. वहिनी तसं नाही म्हणजे मी म्हणत असतो तिला हा भाऊजी तुम्ही हायवर माहिती ना का त्याला खायला माहिती का नाही काय वाळून गेले काय माहिती बाबा खायला बरं जाऊ दे नाही काय कस काय येणं काय काय विषय का असं सहज आलाय मग सहज आलं उन्हाळ्यात तिला सुट्टीला आणायचं ना तरी तिला आणायचं होतं पण ती म्हटली मला काम आहे 10-12 दिवस म्हटलं बरं थांब म्हणलं म्हणून नंतर तिला तिथं ठेवली तू इकडं आला मग मी आलो इतक्याला सुट्टी पोरगी भेटली टाकली, एवढ्या एकटी दिवस चालला सुट्ट्या भेटल्या नाही आता काय पोरगी टाकली म्हणजे काय आता काय काय माहिती जाऊ का काय अहो करायचं 10-12 दिवस सुट्ट्या भेटल्या म्हणून आलोय मी इकडे
काम आता तुला एकदा बागत आहे का सुट्टी तू देते. तिकडं बागत आहे का खाऊन भागत आहे भागत आहे. आणलेत का काही 10 नाही तर हा? वाचायला? आहे तर आता थोडी फरायचं. इकडे आणले का नाही थोडेफार आईला द्यायला काही दुखणे पण आहेत का नाही आईच्या मग काय लय एकच नेते. मागं नेते पेडाच लागली तू जो काही सासरा त्या सायडीला नेलं त्याने फसवणूक त्या दुसऱ्या त्याला बायकोला काय बाळाला. गरज होती इथे यायची त्याची पाय काय यायची म्हणजे इथं दम देतोय माय पुरीच आहे मानी मग येणार आहे हिस्सा नामकरण फालन काही बोलत काय नाही नाही तो. मग तिकडे येऊन म्हणायचं तिकडे येऊन कस काय म्हणे त्यो? मा नाव सांगायचं आणि ते मग गेला आम्ही मग सांगितलं तुझी पोरगी तिकडे जावं गेला तिकडे भांडी इथं नको येऊ ते म्हणे मी माझ्या पुरीच आहे निमग येणार आहे नामकं घेणार आहे काय पोरीचा संबंध आहे इथे काय पुरी संबंधी तुम्ही करून बसला काशी आता झालंय काशी म्हणजे आता पुरी भेटत नाही तर मरू ते झालंय नाही चांगलं झालंय ती पण पण तुमचं ते वैताग देतो ना आम्हाला जाऊन द्याला काय पण तुम्हाला कळायला पाहिजे कस काय देता तुम्ही कळायला पाहिजे म्हणजे ते रोज येतोय दारू कुशाल पिऊन सांगितलं येते. नाही. इथं शेजारी वावर घेतले लय तरा झालेत आमच्या काय सांगावं जाऊन वावर द्या शेजार घेतलं तुम्ही झोपले ते का वावर घेऊस तू बघा. काय बोलायचं बाई तुला? बघी राम भाऊ काका पैशाला बाळे भाऊजी झोपले होते का आम्ही तो- म्हणजे तू फोन उचलायचा आहे का तपास कोण उचला तुम्ही सांगा भाऊजी कोणाला किती 12 लाखाचे 25 लाख भेटल्यावर का नाही द्यायचं कोणी भाऊ तुम्ही सांगा आधी. देणार सहजच आहे. मी 20 लाखाला मागितलं होतं हम्म. म्हणून म्हणलं काही करू आपण इकडे इकडे पण नाही दिलं त्याने ते दिलंच त्याला जवळ देऊ आणि त्याला पैसे नाही दिले ना हाणून मारून आता ते रामभाऊ नाही इथं काका पुढं काय बे तपास नाही काय नाही इथं आपले बांधतो रोडनी जातो ना आमकन काय सांगा मरू तिथे अरे झाले. राम भाऊ काकाच्या पोरांनी तरी आता येवा नाही का बघावं नाही का इकडे बापाला काय ते बी तिकडे येतं आता हेवच आपला हिरा कावा आलाय 2 वर्षातून ते तिकडे अमेरिकेत येतं काय सांगावं शहरातल्यांना पोरांचं काय उन्हाळ काय पोरं आहेत पैशासाठी? आजकालची त्यांना माया नाही त्यांना काय गेले जमिनीचं ना, मॉली आता पाहिजे अरे त्यांना काय जमिनीचं मॉली मरू दे त्यांना तिकडे पैसे भेटते आता आपला हिरा गेला पडून तिकडं राहिला 2 वर्ष इकडं जमीन काय पडली का काय आता आलं ना, वर्ष झाले गड्या. बघितलंच नाही डोकून, जमीन 7-8 काय दिवस पिकत कोण काय फोन उचलीत नाही म्हणून कंपनीत आहे मी अरे कंपनी आणि काही बोलायचं लागलं की लगेच हा नाही होतो मी कामात आहे जरा हा मग आता काय काय करायचं खरंय बाबा त्यांची त्यांना म्हणलं त्यांच्या मनावर पाहिली कवर बच्चा पण घेऊन पण दुसऱ्या पण केला म्हणजे हा किती तास हा, 2-4 तास म्हणायचं. लागले असते नाही 4-5 तास हा सकाळी 5ला बसले मी. आणि दुपार झाली यायला. आला आणि त्या मुंबईत वातावरण असं उन्हाळा इकडे वारं सुटलेलं लय बेकारी लय गरमत असं तिथनं इकडं आलं पाहिलं मी परत बसलो. तिथं तर काय फार घामच निघत असं कामात कुठं सकाळ संध्याकाळ नुसते जाऊ दे करा आराम जाऊ दे चल करा आराम नंतर बोलू संध्याकाळी हा झोप जरा झोप आणि तो थोडा आराम करतोय तो कर नाही स्वयंपाक पाणी जेवायचं चटकन करतोय त्याला भात वारणाचं वासन त्याचं खायची नसते खातो का वडापाव खातो काय माहिती कर तेवढा स्वयंपाक सर मी येते औ काय करू पण अगं भात वरण बी कर करते स्वयंपाक वरचा डबल भाजी करावा औ. चपात्या तशी करा भूक लागली असेल मावजीला तेव्हा खायला असं सकाळी चपात्या करा 4-2 भाकरी करावा भाकर बी काही कोरीची बरोबर करते हा कर तर मी बी येते तर त्याची झोप होईल तर बी करू जसं होईल तसं जसं होईल तसं